हॅप्पी पाडवा सगळ्यांक. आयज आसा गोवर्धन पुजा, गोमातेचो स्पेशल दीस. आयज तेंचोच दीस आसा सगळो आनी आमी कसो कितें सेलेब्रेट केलो हो तुमकां फुडें दाखयतलें. म्हाजे काकागेर गोवर्धन पुजा बरे तरेन सेलेब्रेट करता, सो हांवें ट्राय केला म्हाजे तरेन दाखोवपाक. सो फ्रेंड्स, एका म्हणटात गोठो हो करता शेणा प्रमाणे. तेज्या फाटल्यान कितें स्टोरी आहा ती तुमकां फुडें कंटिन्यू कळटली एन कसो करता तो बी पळोवपाक मेळटा. विष्णूंनी श्रीकृष्णाच्या रूपात अवतार घेतला होता. गोकुळातील नंदबाबा आणि यशोदा यांच्या ठिकाणी बालगोपाळ आपल्या लीला करत होते. त्या काळी गोकुळातील लोक चांगल्या पावसासाठी देवराज इंद्रांची पूजा करत असत. श्रीकृष्णांनी गोकुळवासींना असे करण्यास मनाई केली आणि त्यांना सांगितले, आपण इंद्रांची पूजा करू नये, तर गोवर्धन पर्वताची पूजा करावी. गावातील लोकांच्या उपजीविकेचा आधार गोवर्धन पर्वत आहे. या डोंगरावरील गवत आणि वनस्पती खाल्ल्यानंतर आपल्या गायी दूध देतात. दूध आपले जीवन चालवते. अशा प्रकारे गोवर्धन पर्वत आपल्यासाठी पूजनीय आहे. श्रीकृष्णांच्या बोलण्यावरून गावातील लोकांनी देवराज इंद्रांची पूजा करणे बंद केले आणि गोवर्धन पर्वताची पूजा सुरू केली. यामुळे इंद्राला राग आला आणि त्यामुळे गोकुळ प्रदेशात मुसळधार पाऊस सुरू केला. पाऊस एवढा पडला की गावातील लोकांची घरे, शेत पाण्याखाली गेली. त्यावेळी श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला. गावातील लोक त्या डोंगराखाली गोळा झाले. देवराज इंद्राने सलग 7 दिवस पाऊस पाडला आणि श्रीकृष्णाने 7 दिवस गोवर्धन पर्वत उचलून गावातील लोकांचे रक्षण केले. 7 दिवसांनी देवराज इंद्रांना आपली चूक कळली. तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाची क्षमा मागितली. या घटनेनंतर गोवर्धन पर्वताची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. सो अशा प्रकारे आपण गोवर्धन पूजा केली. आज पाडव्याचा दिवस साजरा केला. थँक्स आकाश, तुवें म्हाका गोवर्धन पूजा कशी सेलेब्रेट करता हे दाखयल्या बद्दल. थँक्यू व्हेरी मच.